आज मी तुम्हाला गरमागरम असं पालकचं पिठलं करून दाखवणार आहे. आपण सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी 1 कप बेसन घेतलेलं आहे आणि 3 कप पाणी घेतलेलं आहे. आता हळूहळू हे पाणी आपण ह्यात घालून ह्याचा घोळ बनवूया. आता इथे तुम्हाला या ज्या गुठळ्या दिसत असतील त्या आपण थोडा वेळ हे पीठ असंच ठेवून दिल्यानंतर ह्या गुठळ्या आपोआप ह्याच्यात मिक्स होऊन जातील. तर आता एक 10 मिनिटासाठी तो आपण बाजूला ठेवूया. बेसनाचा घोळ तयार आहे. आता आपण फोडणीची तयारी करूया. एका पॅनमध्ये 2 टेबलस्पून तेल काढून घेऊया. आता ह्याच्यात 7-8 लसणाच्या पाकळ्या मी ठेचून घेतल्या आहेत. आता ह्याच्यात 2 हिरव्या मिरच्या घालते, कढीपत्ता, 1 टीस्पून जिरे, 2 लाल सुक्या मिरच्या, अर्धा टीस्पून हिंग. फोडणी अशी छान बसली की पदार्थाची चव खूप छान येते. आता ह्यामध्ये आपण 1 मोठा बारीक चिरलेला कांदा घालून घेऊया. आता ह्यात घालूया चवीप्रमाणे मीठ, अर्धा टीस्पून हळद. हे सगळं छान मिक्स करायचं आहे. बघू शकता कांदा असा मऊ झालेला आहे, त्याचा रंगसुद्धा थोडासा बदललेला आहे. आता ह्याच्यात आपल्याला बारीक चिरून घेतलेला पालक घालायचं आहे. आणि हो, पालकाबरोबर आपण कोकमसुद्धा घालणार आहोत. इथे मी 1 जुडी पालक स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेला आहे. 2 ते 3 एवढी कोकमं घालून घ्यायची. एकदाच मिक्स करून लगेचच ह्याच्यात आपल्याला बेसनाचा घोळ घालायचा आहे. पालक पूर्ण शिजू द्यायचा नाही आहे. आता हा बेसन आपण ह्यात घालून घेऊया. पाण्याचं प्रमाण तुम्हाला जशी कन्सिस्टन्सी हवी तसं कमी जास्त करू शकता. आता मध्यम गॅसवरच आपल्याला हे सतत ढवळत राहून शिजवून घ्यायचे. हे जे बेसन आहे तो शिजत आलेला आहे. आता ह्याच्यात मी कोथिंबीर घालणार आहे. भरपूर अशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. पुन्हा एकदा मिक्स करूया. गरमागरम पालकचं पिठलं तयार आहे. आपण सर्व करून घेऊया. भाकरी, भात, चपाती तुम्हाला ज्याच्याबरोबर आवडेल त्याच्याबरोबर ह्याचा आस्वाद घ्या. आणि अशा छान छान रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटूया पुढच्या भागात.